हॅलो मैत्रिणींनो, वेलकम टू भावीज रेसिपी. चला तर आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत, कोथिंबीर वडी. तुम्ही बघू शकता आपल्या कोथिंबीर वडी किती मस्त खुसखुशीत अशा झालेल्या दिसत आहेत. तर अगदी बघताबरोबरच तोंडाला पाणी सुटतंय. तर आपण आता ती बनवण्याची पद्धत बघणार आहोत. तर सगळ्यात आधी मी यासाठी घेतलेला आहे एक जुडी कोथिंबीर, मीडियम आकाराची जुडी, जी मी स्वच्छ निवडून घेऊन तिला स्वच्छ धुवून तिला कोरडी करून कट करून घेतलेली आहे. कोथिंबीरला कोरडी करूनच कट करायची. बघू शकता किती मस्त कोरडी झालेली आहे. तर त्याचसोबत आपल्याला वडी बनवण्यासाठी लागणार आहे अर्धी वाटी तांदळाचं पीठ, एक मोठी वाटी डाळीचे पीठ, सोबत 2 चमचे तीळ, 1 चमचा मिरची आणि लसणची पेस्ट आणि जिरे. तर आता आपण बनवायला घेऊया कोथिंबीर वडी. तर सगळ्यात आधी मी घेतलेली आहे कट केलेली कोथिंबीर. त्यात आपल्याला मिक्स करायचं आहे जे आपण 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. जिरे आपण आपल्या आवडीनुसार 3 ते 4 मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या करून याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यामुळे चव खूप छान येते. 2 चमचे आपण तीळ घेतलेली आहे, ती तीळ आपण घालणार आहोत. सोबत आपण घेणार आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट खूप घ्यायचं नाही तर लगेच कलर चेंज होतो. अर्धी वाटी जे आपण तांदळाचं पीठ केलेलं आहे ते घेऊया. छान कुरकुरीत होतात यामुळे वड्या. डाळीचे पीठ, वरतून आपण चवीपुरता मीठ घालूया. आता आपण हे पूर्ण असं सगळं असं एकजीव करून हे सगळं भिजवून घेणार आहोत. कोथिंबीरला पाणी सुटतं, त्यामुळे जेवढं कोथिंबीरमध्ये हे पीठ मिक्स होणार तसं आपल्याला आधी सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर गोळा तयार होतो. आणि जर वाटलं तर आपण असं 1-2 चमचा पाणी त्यात घालू शकतो. हे सगळं मस्त छानपैकी असं एकजीव झालेलं आहे. बघू शकता किती मस्त असा हिरवा हिरवा गोळा दिसतोय. तर आपण आता याला वाफवायला ठेवणार आहोत. तर त्यासाठी आपण गोळा तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपण याचा आकार देणार आहोत. असा लांबसर आपण याला आकार देणार आहोत जेणेकरून आपल्याला छान वड्या पाडता येतील. एकदम मस्त बघू शकता आपण. अशा प्रकारे आपल्याला दोघंही गोळ्यांना आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे वड्या केल्यानंतर कधीच वड्या बिघडत नाहीत आणि खूप मस्त छान अशा कुरकुरीत पण होतात. मस्त छान बघू शकता तुम्ही. मस्त असा आकार त्याला आपण दिलेला आहे. तर आपण आता त्याला वाफवायला ठेवणार आहोत. यासाठी मी एका पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यात मी जी वाफेची चाळणी आहे ती चाळणी ठेवणार आहे. यावर मी थोडं तेल लावून घेणार आहे जेणेकरून ती चिपकायला नको.
आणि जे आपण त्यांना ज्या वड्यांना जो आपण आकार दिलेला आहे आपण तसं हे आपण ह्या चाळणीवरती ठेवणार आहे. हे ठेवल्यानंतर आपण यावर झाकण ठेवूया. आणि आपल्याला हे 10 मिनिट आपल्याला हे असंच छानपैकी वाफू द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर आपण झाकण काढल्यानंतर बघू शकता किती मस्त त्यांना वाफलेले आहेत. मस्त छान त्या गोळ्यांना असं वाफ मिळाली आहे. आपण आता गॅस बंद करू शकतो. आपण हे थोडंसं वाफ कमी झाल्याच्या नंतर आपण हे थंड झाल्याच्या नंतर आपण हे बाहेर काढून घेऊया. बघा अशा प्रकारे. आणि आपण याला आता कट देऊन घेणार आहोत. आपण वडीच्या आकारात त्याला कट देऊन घ्यायचा आहे. आता असा आकार दिल्याच्या नंतर आपण याला तळून घेणार आहोत. दोघं पण आपण यांना असेच कट देऊन घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण कट देऊन झालेले आहेत आपले. आपण आता तळायला घेऊया. आपण तळण्यासाठी एका पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. प्रकारे तेल गरम झाल्याच्या नंतर आपण यात ज्या कट दिलेल्या वड्या ज्या आहेत आपल्या त्या आपण यात सोडूया. अशा प्रकारे आपल्या जेवढ्या वड्या यात बसतील तेवढ्यात आपण टाकून घेऊया. कोथिंबीरच्या वड्या खूप छान लागतात टेस्टला. तुम्ही पण एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता हे तळायला आता एका बाजूने हे छानपैकी बघू शकता तुम्ही ब्राउनिश कलर त्याला आलेला आहे. त्याला आपण उलट करून घेऊया आणि दुसरी बाजू पण याची मस्त छानपैकी फ्राय होऊ देऊया. असं लाईट ब्राऊन कलर आला की त्याला आपण काढून घेणार आहोत. मस्त त्याला बघू शकता तुम्ही लाईट ब्राऊन कलर त्याला आलेला आहे. आपण आता ह्या वड्या काढून घेणार आहोत. दिसण्यावरूनच त्या अगदी छान अशा कुरकुरीत झाल्या अशा दिसत आहेत. अशाच प्रकारे आपण त्या बाकीच्या पण वड्या तळून घेऊया. बघू शकता आपल्या सगळ्या वड्या छानपैकी तळून झालेल्या आहेत. आपण बाकीच्या पण वड्या अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. आणि आता सर्व करूया. मस्त कोथिंबीर वडी आणि टोमॅटो सॉस छान कॉम्बिनेशन जमतं. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.